सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 89 दिवस पूर्ण झालेले आहेत। मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना काही सापडत नाहीये। कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीचं पथक घेत आहेत। बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय। आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांकडून जाहीर करण्यात आलंय। मात्र तरीही 89 दिवस उलटूनही आंधळेचा पत्ता अद्यापही लागू शकला नाहीये। तर 89 दिवसांनंतरही आंधळे फरारच आहे। गेल्या 89 दिवसांपासून कृष्णा आंधळे याचा शोध घेतला जातोय। मात्र तपास यंत्रणांना कृष्णा आंधळेला पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे। त्याचा अद्यापही शोध लागू शकला नाहीये। त्यामुळे कृष्णा आंधळे नेमका कुठे आहे असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जातोय। गेल्या 89 दिवसांपासून बीड पोलीस आणि सीआयडीचं पथक कृष्णा आंधळेचा शोध घेत आहे। त्याच्यावर बक्षीस देखील जाहीर करण्यात आलंय। मात्र अद्याप कोणतीच माहिती कृष्णा आंधळे संदर्भात मिळू शकली नाहीये।